राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा खळबळ उडालेली आहे, कारण भाजपचे नेते मोहित कंबोज यांच्या एका ट्विटने राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटात खळबळ माजली आहे। राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल देशमुख आणि नवाब मलिक यांच्या पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसचा आणखी एक खूप बड़ा नेता जेलमध्ये जाणार असल्याचं ट्विट कंबोज यांनी केलंय। आतापर्यंतचा इतिहास पाहता जेव्हा जेव्हा भाजपचे नेते मोहित कंबोज आणि किरीट सोमय्या यांनी आरोप केले तेव्हा तेव्हा राजकीय नेत्यांवर ईडी आणि सीबीआयची कारवाई झालेली आहे, त्यामुळे आता कुणावर कारवाईचा बडगा उगारला जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय। मोहित कंबोज यांनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूया। सुरुवातीला त्यांनी हे ट्विट सेव्ह करा असं म्हटलंय, त्यानंतर त्यांनी ट्विटमध्ये म्हटलंय की राष्ट्रवादीचा एक मोठा नेता लवकरच नवाब मलिक आणि अनिल देशमुख यांची भेट घेणार, सिंचन घोटाळ्याच्या प्रकरणाची पुन्हा चौकशी झाली पाहिजे, जी चौकशी 2019 परमबीर सिंग यांनी बंद केली होती। या आशयाचं ट्विट मोहित कंबोज यांनी केलेलं आहे। मोहित कंबोज यांच्या या ट्विटनंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही प्रतिक्रिया आलेली आहे। मोहित कंबोज यांना ईडीच्या कारवाईची आधीच माहिती कशी मिळते याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी अमोल मिटकरी यांनी केलेली आहे। या अशा सगळ्या कारवायांची मोहित कंबोजना आधी माहिती मिळतेच कशी असा प्रश्न आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून उपस्थित करण्यात आलेला आहे। अमोल मिटकरी यांनी हा प्रश्न उपस्थित केलाय। या सोबतच मोहित कंबोज कोण आहे असा सवाल देखील मिटकरी यांनी उपस्थित केलाय। या संदर्भात अमोल मिटकरी यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी। आपल्या सोबत अमोल मिटकरी साहेब आहेत। मिटकरी साहेब, ज्या पद्धतीने मोहित कंबोज यांनी ट्विट केलेलं आहे की आणखी एक राष्ट्रवादीचा मोठा नेता जो आहे तो अनिल देशमुख आणि नवाब मलिक यांच्यावर जेलमध्ये जाणार आहे, हा काही भविष्यवेत्ता नाही। मोहित कंबोजला फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या समर्थनात लष्करे देवेंद्रच्या चौथ्या फळीचा नेता म्हणून उभा केलेला आहे। तो कोणाच्या इशाऱ्यावर काम करतो अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे। मागे त्यांनी सुंदर हनुमान चालीसावरून असंच राजकारण करण्याचा प्रयत्न केला होता। आज त्यांनी काहीतरी ट्विट केलं, त्याच्या ट्विटला फारसं महत्त्व द्यावं असं मला वाटत नाही। फक्त पावसाळी अधिवेशनाच्या तोंडावर काहीतरी आभास निर्माण करण्याचा त्याचा एक प्रयत्न। थोडे दिवस अरुण पेडणेकरचा अजित मांढरे, निज टीम, लोकमत, मुंबई। माझं स्पष्ट म्हणणं आहे की जर ट्विट करायचं असेल तर आजही मंत्रिमंडळावरच्या मध्ये असलेल्या लोकांचा किंवा सरकारला पाठिंबा देणारे जे काही आमदार जे आज दिसत आहेत त्यांच्याबद्दलचे ट्विट काढा ना, त्याची चर्चा करूया। मग एकदा होऊ जाऊ द्या की भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत हँडलवरती, सोशल मीडियाच्या हँडलवरती किती ट्विट केले गेलेले आहेत त्याची त्यांनी काय त्याची चर्चा केली पाहिजे। आणि मला वाटते मनोज कंबोजनी त्यांच्याकडे पण लक्ष